नमस्कार मैत्रिणी, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात फॅशन टेलर चॅनल. आज आपण एक स्लीवची कटिंग करणार आहे. मी सर्वप्रथम आपण त्यासाठी स्लीवचा एक पॅटर्न तयार केलेला आहे. स्लीवचा पॅटर्न तयार करून घेऊया. आता आपण हा एक्स्ट्राचा कपडा कट करून घेऊया. आता आपण एक न्यूजपेपर घेतलेला आहे, त्याच्यावरती उंचीचं मार्किंग करून घेऊया. सर्वप्रथम आणि आता रुंदीला आपण 3 इंच घेणार आहे. आणि हा चौकोन आपण कापून घेऊया. आता आपण ह्या पेपरला या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि नंतर ना या पद्धतीने असं 4 पदरी फोल्ड करून घ्यायचं आहे. आता या साइडने 1 इंच टाकायचं आहे आणि या साइडने 1 इंच मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि हा आपण त्रिकोण कट करून घ्यायचा आहे. आता हा त्रिकोण टाकून द्यायचा नाही, हा त्रिकोण आपण इथे ऍडजस्ट करायचा आणि इथे पण आपण कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले एक समान त्रिकोण तयार होतील. हे बघा, मी हाही कट करून घेते. आता हे आपण ओपन करूया. या पद्धतीने आपले हे त्रिकोण देते. याच पद्धतीने आपण कॅनव्हास वरती कट करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने मी कॅनव्हास सुद्धा कट केलेला आहे. कॅनव्हास आता आपण अस्तरला जॉईन करून घेऊया. आता याला आपण कडाने शिलाई मारून घेऊया. आता आपण ही डिझाईन स्लीवच्या सेंटर वरती अटॅच करून घेऊया. हे बघा, याचाही आपण सेंटर काढून घ्यायचा आहे. आणि हा सेंटर या सेंटर वरती मॅच करायचा आहे आणि ह्या त्रिकोण वरती कडाने शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे आपण तिन्ही त्रिकोण शिलाई मारून घेणार आहे. आता आपण हे कट करून घेऊया. हे बघा, कट करण्यासाठी सर्वप्रथम आपण या पद्धतीने स्लीव्सला फोल्ड करायचा आहे आणि इथून कट करून घ्यायचा आहे. आता आपण हे मधून कट करून घेऊया या पद्धतीने.
आता आपण इथे नॉच टाकून घेऊया, म्हणजे पलटी करण्यासाठी आपल्याला हे व्यवस्थित पलटी होईल, जेणेकरून हे बघा आता हे एक एक पलटी होईल या पद्धतीने बॅक साईडला. पलटी मारल्यानंतर ना हा स्लीव्ज आपली या पद्धतीने दिसत आहे. आता याच्यावरती आपण लेस लावू शकतो किंवा नाही लावली तरी चालेल. मी लेस लावत आहे. आता आपण लेस लावताना या पद्धतीने लेस लावायची आहे. हे बघा, मी एक लेस मी तुम्हाला लावून दाखवते. आता आपण या साइडने याच पद्धतीने झिगझॅग पद्धतीने लेस लावून घेणार आहे. या पद्धतीने आपल्याला लेस लावून स्लीव्ज तयार झालेली आहे डिझायनर. जर स्लीव्ज आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. थँक्यू.